आज आपण मेथी आणि मूग डाळची मिक्स भाजी बघणार आहोत, तर चला बघूया। इथे मी पाव वाटी मूग डाळ घेतलेली आहे। ही डाळ तुम्हाला साल नसलेली घ्यायची आहे। ही माझी घरगुती डाळ असल्यामुळे त्यामध्ये साल दिसत आहे। डाळीला मी 1 ते 2 मिनिटांसाठी स्वच्छ धुवून घेणार आहे। मूग डाळ ही लवकर शिजते, त्यामुळे आपल्याला डाळ भिजवण्याची गरज नाहीये। आपण डायरेक्ट कुकरला लावू शकतो। डाळीतलं हे पाणी मी फेकून देणार आहे। इथे तुम्ही बघू शकता डाळ अगदी स्वच्छ धुवून झालेली आहे आणि साल सुद्धा निघून गेलेली आहे। डाळीमध्ये मी इथे अर्धा ते 1 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि कुकरच्या 1 ते 2 शिट्या घेऊन घेणार आहे। डाळ शिजते तोपर्यंत आपण भाजीला फोडणी देणार आहे। कढईमध्ये मी तेल तापायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये पाव चमचा मोहरी घालत आहे। मोहरी छान फुटल्यानंतर आपल्याला पाव चमचा जिरं घालायचं आहे। त्यानंतर हिरव्या मिरचीचे 1 तुकडे घालायचे आहे। मिरची परतून झाल्यानंतर आपल्याला इथे 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे। त्यानंतर इथे मी मेथीची हिरवी भाजी घेतलेली आहे। तिला धुवून बारीक चिरून घेतलेली आहे आणि ती आता आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत। मेथीमध्ये ज्या काळ्या आहेत त्या काळ्या आपल्याला वाफेवरती शिजवून घ्यायच्या आहेत। भाजी लवकर शिजण्यासाठी मी थोडंसं इथे मीठ घातलेलं आहे। भाजीची वाफ काढण्यासाठी 3 ते 4 मिनिट आपण झाकण ठेवून देणार आहे। इथे आपण आपली शिजत घातलेली डाळ बघून घेणार आहे। इथे तुम्ही बघू शकता अगदी अर्धवट डाळ आपली शिजून तयार आहे। आपल्याला ही डाळ जास्त शिजवून सुद्धा घ्यायची नाहीये। 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता वाफ आलेली आहे भाजीला आणि भाजी शिजून झालेली आहे आपली। त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे आणि हळद मिक्स करून घ्यायची भाजीमध्ये। त्यानंतर शिजलेली मूग डाळ आहे ती भाजीमध्ये आपण घालून घेणार आहे आणि हे 1 ते 2 मिनिटांसाठी आपण परतून घेणार आहे। त्यानंतर आपल्या चवीनुसार मीठ घालायचं आहे। मीठ घातल्यानंतर आपल्याला 2 ते 3 मिनिट वाफ घेऊन घ्यायची आहे भाजीची। इथे तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिटांनंतर आपण एक वाफ घेऊन घेतली भाजीला। नंतर सर्वात शेवटी आपल्याला आवडीनुसार कोथिंबीर घालायची आहे। अगदी सर्वांना आवडेल अशी चविष्ट झणझणीत मूग डाळ आणि मेथीची मिक्स भाजी आहे। ही तुम्ही मुलांना टिफिनसाठी सुद्धा देऊ शकतात। ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरी सोबत, चपाती सोबत खाऊ शकता। जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा।
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.